भागू या दावत दावत खावा रे, दावत दावत खावा. आमचं भार्गव आता 6 महिन्यांचं होईल. वहिनी आता काय करूया सुरुवात, त्याला थोडं थोडं खाऊ सुरुवात अन्नप्राशन करूची सुरुवात. तो व्हिडिओ येतलो सगळं येतलो करतो, कधी करतो येतलो. त्याच्या अगोदर तुमका दाखवतो त्याची तयारी. अन्नप्राशनच्या अगोदर तयारी करून ठेवूय ना, काय काय त्याका खाऊ खोया. हा, त्याच्यानंतर तुम्ही ती फ्रूट म्हणा, केळा म्हणा, चिरडान भरवायचा. माका सांगायची माझी सासू केळा चिरडान भरव, पण संडास करत असत तर नाही भरवायचो. चिकू त्या ह्याच्यामध्ये फक्त रस आणि डाळिंबाचे दाणे पण ताई तुमका दाखवू आम्ही, म्हणजे त्याला किती प्रमाणात कसा भरवतो. फळांची सुरुवात आधी करायची, म्हणजे त्या त्या सीझन मध्ये त्या त्या फळाची सवय त्यांना फेवरेट. आताचे बाजारातले आंबे घ्यायचे ना, ते घ्यायचे नाही, कसे पिकवलेले असतात आपल्याला माहित नसतात काय काय हे. त्यामुळे तो बाळाक देते वेळी आपल्या घरचो पिकलेलो असतात तोच नाहीच जर अगदी समजता तर तो कसं ओळखायचो घरी पिकवलेलो आणि बाजारात केमिकल टाकून कसे पिकवलेले ते आम्ही तुमचा व्हिडिओ दाखवतो. म्हणजे मुलांना आधी फळापासून सुरुवात करायची. ज्या सीझनला जी मुलं, आता योग भार्गव आमचं 6 महिन्याचं आता आंब्याच्या सीझन मध्ये येलो ना, मग त्याला आंब्याबद्दल माहिती दिलो. आणि आता आपण खिमटी आपली फेवरेट. पेजेच्या नंतर म्हणजे पहिला मुगाच्या डाळीचं पाणी, पेजेचं निवळ, त्याच्यानंतर येता आपली 8 दिवसाने, म्हणजे 4 दिवसाने असं भरवल्यावर ते होतलो 6, 7, 8 महिन्याचं, मग तेव्हा खिमटी. हा, तर त्या खिमटीची सुरुवात आपण करूया. तुमका जर भार्गव 8 महिन्याचं हौसच खिमटी नाही देऊचे तर तोपर्यंत मी खाते, म्हणजे तो पण खातो. पण रेसिपी दाखवूया. म्हणजे 2-2 दिवस प्रकार करून बघायचे. काही पदार्थ असतात 3 दिवस बघायचे. अगदी त्रास होत असतात तर थांबवायची, मोडायची नाही ती सवय, थांबवायचो, दुसरा पदार्थ देऊ सुरुवात करायची. झालं ना, भार्गवला मी नाचणी सत्व चालू करायचा विचार करू होत आहे. त्याच्या अगोदर फळ चालू केलंय, काय कलिंगड. त्या काय होतं, होग लागलो त्रास, म्हणून मग मी 2 दिवस दिलाय आणि आता बंद केलंय. म्हणून नोटीस करायचा की बाबा त्याला त्रास होता का, जुलाब लागतो आणि कुठलाही पदार्थ 3-2 दिवस देऊन बघायचो. म्हणजे असं नाही तुम्ही दिवसभर तास द्यावा, नाही तर माझ्या 2-3 दिवस तास द्यायचा. सकाळी दिलास तर रात्री त्यांचा आहार द्यायचो नाही. आवस असता रात्रीची जवळ, ते काही सोडत नाही. त्याच्यामुळे एकदाच द्यायचं दिवसातून, ते पण 2 चमचे नाही तर 1 चमचे सुरुवातीला. नंतर जसं 7 महिन्याचा 8 आपण तो बोलून अगदी सविस्तर समजावून व्हिडिओ करूया. आता सध्या खिमटी. चला, आता 1 वाटी आम्ही जो खातो ना तो तांदूळ, आता आपण जो खातो तो जुनोच खातो ना, त्यामुळे तोच घ्यायचो. अगदीच तुम्ही बाळाक आधीपासूनच सवय लायला, सुवासिक तांदूळ घेतलास भले काय म्हणतात कफ होतं असं म्हणतात, ह्याचं तांदूळ घ्यायचोच नाही. आपलं पुलाव भाताक वापरतो, खायचो बिर्याणी भाताक बासमती तांदूळ घ्यायचो नाही. आंबो मोहर आणि ह्यो तांदूळ कसं नवीन असता, इंद्रायणी हे तांदूळ नवीन असतात, पण त्याची ते भाजून वगैरे प्रोसेस करून ते होतात तसे, पण ते पचाक जरा हे असं ते कप होतात. त्यापेक्षा आपण जो जुनो तांदूळ खातो ना तोच घ्यायचा. आणि ही आपली बिन सालाची मूग डाळ, पिवळी मूग डाळ. हा, आणि हे 4-5 बदाम काय आपण लहानपणापासून आऊस पोटात असल्यापासून खाता, नंतर आपण गुट्टीत उघडून भरवतो, नंतर असे ही खिमटीत पण. बदाम काय मुली मोठी झाली तरी सोडायचे नाही. चला, आता करूया सुरुवात. 3-4 वेळा तांदूळ चांगले धुवून घेतले. आता असे नितळत ठेवूया. तांदळाबरोबर मूग डाळ सुद्धा, दोन्ही गोष्टी नितळ. आता तुम्ही जास्त प्रमाणात करत असाल ना तर दोन्ही वेगवेगळे करून सुकत घाला. आता आम्ही ही कशी 8 दिवसासाठीच करतो. आता हे बघा, 1 वाटी तांदूळ घेतलं, त्याच्या अर्धी जरा पाऊण वाटी मूग डाळ आणि 4 बदाम अजून ह्याच्यात घालूचा, तर नंतर दाखवतो. खाली ताट घेतलंय, त्याच्यावर फडको टाकलंय कॉटनचं. हो, कॉटनचं. आणि हा सगळा आता आपण असा पसरवून घालूया. तसे मस्त निथाळले होते, 15-20 मिनिटं चांगले निथाळले. मुगाच्या डाळीचे हे बघा असे गाठी होतात. तुम्ही बदाम सुद्धा ना असे बारीक करून घालू शकतास, पण भाजले ना की ते मिक्सरला बारीक होतात आणि आपण त्या पीठ चाळून पण घ्यायचा. आता सध्या हे पंख्याखाली 2 तास चांगले सुकायले. तांदूळ सुकले ना 2 तासामध्ये. भार्गव पण रडायला लागला. त्याच्या बाजूक सुकट ठेवलेलं आहे, घेऊन इले ते त्याका रडा केला, माझा काना काही नेता. आता हे कढई तापलेली असा,
तोपर्यंत भात लायलो जेवणाचं. नुसतं बारगावचं करून चालत नाही, आवश्यक नको का? अरे पेटलेली काय पेटलेली भेटायचं? आहे. मी म्हणले त्याच्याकडे गेले ती घालून गेलंय काय. नाही तुम्ही बारीक केलेलं. चला आता या सगळ्या भाजून घेऊया. आता हे बदाम थोडे मी बाजूक ठेवते कारण बदाम नंतर भाजूया. हे घेऊया असे पोषण. ह्याची पण क्वांटिटी अशी थोडीच घ्यायची असता, म्हणजे की त्या आपण पहिल्यांदाच देतलो ना तर आधी थोडाच करायचा. हा एका एलडीकच द्यायचा की त्या आणि ह्या पोटभर होता आणि पचता की नाही तर आपण आधी 2-3 दिवस ह्या पण बघूचा असता. आपला सगळे पदार्थ पहिल्यांदा पोटात जाणार बाळाच्या, त्यामुळे त्यांना त्रास होऊ शकता. पण 3 दिवस कंटिन्यू द्यायचे. काही शिटे होतात बाळाच्या आवशीचं भात. मग काय. हे काय आहे? जिरा. पाव चमचा जिरा घेतलाय, चिमूटभर ओवा आणि ही पाव चमचा बडीशेप. हे सगळं पोटात जिरण्यासाठी. हा हे आपले 4 बदाम घेतलेले ते. आणि आपली हे मंद आचेवर 8 मिनिटं तरी चांगली भाजून घ्यायची फुलवून. तुम्ही वेगवेगळे जास्त प्रमाणात केलं तर डाळ वेगळी आणि तांदूळ वेगळे भाजू शकतात. पण मी ही जास्त नाही 8 दिवसासाठीच करतोय. आता किती दिवसात कसं खाता तो आमका पण आता प्रमाण कळू ना. मग आता भाजूसाठी मिक्सराक लागूसाठी जास्त वया तेवढा मिक्सर करतोय 1 वाटी. चक्कीवाला पण दळून देऊचो नाही. जर तुम्ही जास्त प्रमाणात अर्धा किलो तांदूळ वगैरे तर तुमच्याकडे घरघंटी असतात तर ती जाडसर भरड काढायची. मस्त भाजून झालेले आहेत. चांगलं केले नाही. मंद आचेवर बरोबर मला 15 मिनिटं लागली. बघा फुटाण्यासारखे झालेले बघा. आता त्याला थंड भार्गव पण म्हणतोय. आता बदाम आणि बाकीचे जिन्नस छोटे छोटे कढई तापलेलीच आहे. जास्त भाजायचे नाही हे, फक्त नावापुरतं. जर असा सुगंध आला की गॅस बंद करूची. पूर्णपणे असे थंड करून घेतलेले आहेत आणि मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यात घेऊया. मी आधीच सांगलं होतंय जास्त करत असाल तर घरघंटीवर देवा, चक्कीवर देवा, नाहीतर मिक्सर जिंदा. आणि तुमच्याकडे घरघंटी असत तर अगदी उत्तमच. तो बघा त्याका भूकच लागली. आता का अजून टाइम मस्त पीठ. हे बघा जर असं जाडसरच आहे तरी पण आपण हे चाळून घेऊया. एखाद दुसरी डाळ तांदूळ कुठे न वाटला असेल तर माझ्या अंदाजाने नाही वाटत आहे, तरी पण आपण मराठीला पूर्ण वाटतं चाळून घेऊया. बारीक चाळणी पाहिजे बघा. हातान मारूच वया पटकन होता झटकी पडत. माझ्या एका हातात कॅमेरा ना. बघा मी म्हणाले ना काहीतरी असताना तर बघा माका दिसला. बरे घरगंटीवर दिलास तरी पीठ चाळूनच ठेवा. तरी बऱ्यापैकी वाटला गेला बघा. आपल्या मिक्सर मध्ये वाटला गेला, व्यवस्थित वाटला गेला. खूपच कनेरा. तो परत एकदा बारीक भाजून घ्या. नाही जास्त क्वांटिटी असत तर काय काय गरज नाही त्याची. किंवा आपल्या डाळीत वगैरे टाकलास तरी चालला. परत तीच कढई गरम असा. आता त्याच्यात घालूया आपण 2 चमचे तूप. तूप कसा चांगला असता, पचता व्यवस्थित. पचता आणि बाळाक सवय लावायची तुपाची वगैरे. चव पण वाढता. तसा सगळ्या गोष्टीची सविस्तर माहिती देत सरस तुमका. आता कसं तो रडाक लागलो ना. आता ह्या सगळा पीठ आपण चाळून घेतलेला याच्यात घालून घेऊया. कढई मी आधीच सांगितलेलं जास्त क्वांटिटीत अगदी करत असाल तर तूप घालून भाजून ठेवू नको, असाच पीठ ठेवा. बाहेर ठेवलास तर काही होत नाही. ह्या पीठ तुमका 15 दिवसात वास येणार नाही. तूप घालून भाजलास ना तर पिठाक एक वास परमाळता तुपाचो म्हणून. पण हे 15 दिवस काही होणार नाही एअरटाईट डब्यामध्ये. आणि जास्त क्वांटिटीत असतात तर तूप घालून भाजू नको, पीठ दळून आणून असाच ठेवा. आता हे बघा बेसनचे लाडू आठवतात माका. सुगंध पण तसंच येईल. पण मध्ये मध्ये ओवा जिऱ्याचा जरा स्मेल येता. असं भाजायचं चांगलं तुपावर. आता ही 8 मिनिटं चांगला ह्या पण भाजून घेतलंय. आता ह्या पीठ आपण काढूया. मी गॅस बंद करून घेतोय कारण कढई जाड असली तरी ह्या ढवळूचा सोडत नाही, खालचा पीठ लागात.
आता एवढी खटपट केल्यानंतर मुलांनी खाऊच वया. खाऊ लागतलाच, नाही खाल्याने तर आपण त्यांच्यासारख्या तोंड करायचा, म्याम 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 म्याम, मग ते खातात. मग अशी मी पण केलंय ना तसा तो पण बघाक लागलो, ही काय खाता माका न देता. बघा कढई गरम आहे, गॅस बंद आहे, तरी पण ढवळून घेतलं जेवढं गरम. आता आता हे गॅसवर उतरवते, कढई जाम गरम आहे, जाड घोडाची कढई आहे पण बरो फायदो हा. ये म्हणता आवशी, माका भूक लागली ये. आता ही केलेली आपली खिमटी भरून ठेवूया एअरटाईट. ही 15 दिवसासाठी काय आता बघाक नको. कसा वाटतं लाडूचं पीठ मस्त. मग आता बेसनचे लाडू साठवले. आम्ही करून घेतलेला असा ह्या खिमटीचा पीठ. आता ह्याच्यापासून खिमटी कशी बनवतात ह्यासाठी तुमका दुसरा व्हिडिओ पावचो लागतलो, नक्की पहा. आता अशी रेसिपी तुमका कशी वाटली ती कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण तुमच्या छोट्या मुलांना काय चालू केल्यात आणि काय देतात ते आमचा अनुभव. छोटी असते तर छोटी ती मोठी झाली असेल, पण तुम्ही अनुभव सांगा.